आता समजा डोळे जर आपल्याला चांगले ठेवायचे असतील, पूर्वी बघा आपण संत्रे खायचं आणि त्याची साल डोळ्यात पिळायचं माहितीये का, तर ते कधी कधी पिळून घेत चला, सीझनला आले ना संत्रे डोळ्यात पिळा, सगळी घाण निघून जाते. अजून सांगतो, डोळ्याला जर तुमच्या काही होऊ नये असं वाटत असेल तर शेळीचं दूध घालायचं डोळ्यांमध्ये, आठवड्यातून एकदा घाला. आणि हे काय रोज करायचं नाही, एक 3-4 वेळा केलं तरी वर्षभर तुम्हाला काही त्रास होत नाही. डोळ्याला कुठला मोतीबिंदू, काचबिंदू किंवा कमी दिसणे असले प्रकार सगळे कमी होऊन जातात, ते फक्त शेळीचं दूध घालायचं, एवढं महत्वाचं आहे. लहान मुलांना जर तिरळेपण असेल ना, तिरकं बघत असतील ना, तर सलग 3 महिने तिच्या डोळ्यामध्ये शेळीचं दूध घालायचं. 3 महिन्यामध्ये डोळे सरळ होतात विदाऊट ऑपरेशन. ह्याच्यापेक्षा काय पाहिजे अजून तुम्हाला सांगा, 3 महिन्यामध्ये डोळे सरळ होतात आणि आयुष्यात कधी त्याच्या डोळ्याला प्रॉब्लेम येत नाही, ह्या गोष्टी करून बघा. कान चांगला ठेवायचा आहे तर तुम्हाला अजून सांगतो, तुळशीच्या पानांचा रस वर्षातून एकदा फक्त कानामध्ये घालायचा, 5 मिनिटांनी पुसून टाकायचा, बस ऐकायला याचे सगळ्या सिस्टीम ओके चालतात. नाकात तुमच्या हाड वाढले, 5 रिटा 3 कप पाण्यामध्ये टाकायचं, 1 चमचा सुंठ पावडर घालायची आणि हे उकळत ठेवायचं. 3 कप पाणी आटवून आटवून 1 कप करायचं, वस्त्र गाळ करायचं. रोज रात्री झोपताना नाकात 2-2 थेंब घालायचे, 8 दिवसामध्ये नाकातला हाड गायब. करून बघा या गोष्टी, मी सांगतोय म्हणून ऐकण्यापेक्षा ना खरंच करून बघा. बऱ्याच लोकांना बघा सर्दी सायन्याचा त्रास असतो, सर्दी असते तर या लोकांनी गूळ आणि सुंठ सम प्रमाणात उगाळायची, ग्रेव्ही केल्यासारखं करायचं आणि ते नाकात सोडायचं आणि एकदाच ओढायचं. एकदा ओढल्याबरोबर जी सर्दी होते आणि जी शिंक म्हणजे हे बाहेर येतं सगळी सर्दी, कपाळातली ह्याच्यातली सगळी सर्दी निघून जाते 10 मिनिटांमध्ये. अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा करायचं, परत आयुष्यात सायन्याचा त्रास होत नाही. करून बघा या गोष्टी. आंघोळ करत असताना तोंडामध्ये पाणी धरून आंघोळ करायची. आंघोळ करतो ना, जे आंघोळीला पाणी घेतोय त्यातलं पहिलं तोंडामध्ये पाणी घ्यायचं, मारुतीसारखं तोंड व्हायला पाहिजे आणि असा आंघोळ करायला चालू करा. आयुष्यात जे सकाळी सकाळी सर्दी शिंका येतात ना, हे बंद होतातच, पण आयुष्यात सर्दी खोकला ताप होणार नाही, हे करून बघा गोष्टी. माथा उठतोय बऱ्याच लोकांचा, खोबरेल तेल घ्यायचं, एरंडाच्या पानाला लावायचं, गरम करायचं आणि ते पान रात्रभर बांधून झोपायचं, आयुष्यात परत माथा उठत नाही. करून बघा या गोष्टी. मला वाटतं जुन्या लोकांना माहिती पण असतील या गोष्टी, मग करता का आता? आता जाता दवाखान्यात, जायचं 2 दिवस शांत, 2 दिवसात परत जायचं 2 दिवस शांत, त्याच्यातून नंतर मग तुमचं कार्यक्रमच. म्हणून सांगतोय, विनंती करतो, ह्या घरगुती ह्या आपल्या भारताच्या पद्धती आहेत सगळ्या, ह्या पारंपरिक पद्धती आहेत, ह्या आम्ही विसरून गेलो. आम्ही फॉरेन कंट्रीज मधलं सगळं घ्यायला लागलो, मग ते कपड्यांपासून सगळ्यांपर्यंत. कासोटा निसून बाई असायची, माझ्या वडिलांचा नंबर 21 म्हणजे माझ्या आजीला 21 मुलं झाली तरी पोट नव्हतं. आता एक बाळ झाली की बाईचं पोट इकडे येते, हा म्हणते ती काय सीझर झालंय वात राहिला, 2 झाली की बाईला काय ते बघण्याला पण याच राहत नाही, बाई पाकच पूर्ण म्हणजे म्हातारीच दिसायला लागते. आता 21 मुलं झाल्या, आता जे होईल का मुला मुलींना, आताच्या शक्य आहे का 21 मुलं जन्माला घालायचे? आताच्या आहे का कुणाला सुना बाळाना का आहे का? 21 मुलं म्हणजे मरतीलच पाठादिशी, कारण आता शिजर शिवाय भानगड उरली नाही तुमच्याकडे, कारण आम्ही संस्कार सगळे धाब्यावरती बसवले, आम्ही संस्कार संस्कृती आमची सगळी धाब्यावरती बसवले. इथं आल्यानंतर खरंच मी मला प्रसन्न का वाटलं की प्रत्येकाने भांग पाडलेलं आहे, त्यात तुम्ही कुंकू वगैरे ते भरलेलं आहे, हे पाहिजे, हे बघायला मिळत नाही, हल्ली साडी बघायला मिळत नाही. कासोटा नेसत होत्या त्यावेळेस बायकांना पोटं नव्हती, कासोटा जसा कमी झाला साडी आली तसं जरा जरा वाढायला लागलं आणि आता जीन्स पॅन्ट आल्यानंतर तरी चालही बदलली. आता आमचे माडगुळकर असते किंवा खेबुडकर असते तर काय कविता लिहिणार होत्या बायकांवरती काय माहिती. पूर्वी महिलेवरती माता भगिनींच्यावरती तुझी हरणीची चाल म्हणून असायची, ही चाल तुरु तुरु असायची, आता चाल पॅक पॅक म्हणायची वेळ आहे का? हरणीची चाल राहिली आहे का तुम्हाला माहिती? राहिली आहे का? आता पुरुष लागलेत बायकांसारखं चालायला, काय सांगायचंय? आणि बायका लागल्यात अशा चालायला काय करायचं? सीझर मध्ये पोट वाढलेलं असतंय काय इलाजच नाही. आणि हे बिचारे व्यसन करून काय करून पायात पाय अडकून असं चालायला लागले. अहो तानाजी मालुसरे कसे होते, एका वेळेला 80 भाकऱ्यांनी 1 बोकड खायचे ते. आमच्या इथं 80 किलो वजन भरणं माणसाचं, बोकड काय खाते ते? पावशेरान ते सगळ्या घरादाराला वाटते, पावशेर मध्ये भाग येते.
पूर्वी बोकड खायचे, तानाजी मालुसरे बसल्या बैठकीला बोकड संपवायचे, ही ताकद होती त्यावेळेस. 80 भाकरी खायचे ते, 125 किलोची तोप घेऊन रात्रभर खांद्यावरती पारा करायचे 125 किलोची. आता आहे का? आता शक्य आहे का? काही काही राहिलं नाही हो, पूर्वीचं काही राहिलं नाही. म्हणून सांगतो ही गेलं कुठं, तेव्हा काय वेगळं होतं. त्यावेळेस बाकीचं आमच्या इथं चॉकलेट त्या काळी मिळायचे नाही, पिझ्झा बर्गर मिळायचं नाही. फिरून फिरून काय भात भाकरी आमटी ह्याच्या पलीकडं आमचा आहार नव्हता. वांग्याची भाजी केली तर आम्हाला काय बघायलाच नको, वांग्याची आमटी केली काय केलं तर आम्ही किती खायचं. त्या काळी काय असायचं, त्या काळी किती खात असतील लोक बघा. आणि हे बाकीचा आहार नव्हता ना, पिझ्झा बर्गर नव्हतं त्यावेळेस, किराणा मला दुकानं नव्हती, त्यातून काही गोळ्या पुटानं मिळत नव्हती त्यावेळेस. त्यावेळेस हरभरू भाजून खायचे, पहिले पहिले हरभरू भाजून खायचे माणसं. आताचं काय, आताचं हरभर कोण खातं, फुटान तरी खाता का कोण, जेवढं मऊ अन्न असेल तेवढं खातात. मी तर एक ठिकाणी ऐकलं की चावून चावून म्हणजे दातांचं कॅल्शियम संपत. काय सांगायचं आता हे, मग काय आम्ही कन्याच करून प्यावे की काय, चावायचंच नाही का काय अन्न. अहो जेवढं तुम्ही व्यायाम द्याल चावाल ना तेवढं जात. आम्ही लहानपणी ऊस खालाय म्हणून अजून आमचे दात ठणठणीत आहेत. आताची पोरं खाईत नाही ऊस. आता सिटीत तरी काय, रसच रस प्यायचा, ज्यूस. फळं सुद्धा चावून खात नाहीत माणसं, त्याचा सुद्धा ज्यूस द्या म्हणतात, ज्यूस. ही परिस्थिती आहे. म्हणून सांगतो विचार करा प्रत्येक गोष्ट. साली ज्या असतात ना फळांच्या ह्याच्यात खरं असतंय, त्यामुळं. आणि भाकरी जी आहे ती तुमच्या पिझ्झा बर्गरमध्ये नाही, साधी भाकरी. पूर्वी तेल कमी वापरायचे, सासू जरा जर तेल जास्त पडलं तर सुनेला सासू एवढं त्रास द्यायची. भाजी पवायला लागली म्हणून सांगायची, पवायला लागल्या तेलात, अशी भानगड असायची. आता खरंच पवते, आता तेलात पवल्यालाच आपण जास्त खातोय. बघा की कुरकुरी असतील काय असतील तुमचं, ते खाता की नाही हे विचार करा. तेलात तळलेल्याच आताची मुलं जास्त खातात, त्यामुळे कुठं अंगाला लागते त्यांच्या. आणि जरी असतील तर नुसती पोकळ येते, त्यांना काय भरीवपणा नाही. हे सगळं बंद व्हायला पाहिजे. चला सगळ्यात महत्वाचं आहे ते हसणे. ह्या सगळ्याच्यात पोट व्यवस्थित राहायचं असेल, राखायचं असेल तर हसलं पाहिजे. आता ना माणसं हसतच नाही, GST लागल्यासारखं करतात, टॅक्स घेत असल्यासारखं करतात, किंवा टोल बसत असल्यासारखं करतात. बघा हसण्यावरती टोल लावला असल्यासारखं ना माणसं हसत नाही. काय जरी झालं, एक एक जण कशाचं ना. शहरात बघा मुलांना 95% मार्क मिळवले आणि बाबाला सांगत सांगत गेला उड्या मारत, पप्पा हे बघा 95% मिळाले. हे होय काय, ठीक आहे काय करणार सांगा ते पोरग. ठीक आहे, आमच्या ना सगळ्या गावाला पेढे वाटले असते, खेडेगावात त्यांना वाटले असते का नाही, मग हे शहरात नाही. ठीक आहे, अरे माझी अपेक्षा तुला 98% होती, तू 95% पाडलीस. अहो त्याची अवस्था बघा, ते वाऱ्यानं उडून जाते, उगाच ती बॅग अडकल्या म्हणून ते जमिनीवर राहिले, नाही तर ते उडूनच गेलं असतं ना. दप्तराची बॅग. आणि शहरातली मम्मी कशी असते माहिती का, हे मुलाला शाळेला सोडायला जायला लागत नाही, आता बस येते दारात, बस येते. आणि ते पण दारात जरी जायचं असं ती बाई गप जाईत नाही. काय करते माहिती का, मुलाला नट्टा फट्टा करायचा मस्तपैकी, पावडर लावायची ढीकभर, डोक्याला तेल लावायचं नाही, डोक्याला तेल नाही. आमच्या इथं पावडर बिवडर भानगड नव्हती, आमच्या डोक्याला आमची आजी तेल लावायची चापून, आम्ही असं ओघळ पुसत जायचं, असं असं करत शाळेला जायचं. हां, आणि लय जर आगावपणा केला का ना, एक साटकण वाजवायची ना, इकडला शिंबू इकडं, तेच असा पुसायचा, असा पुसला का नाही, तेच दिवसभर चमकत राहायचं. आमचा मेकअप तेच, आत्ताच्या मम्मीचा मेकअप वेगळा आहे. मुलाला नट्टा फट्टा करायचं, माप काजळ बिजळ सगळं लावायचं, त्याला सगळं लावायचं. आणि त्याला म्हणायचं बाबू 2 मिनिटं, 2 मिनिटं त्याला उभा करायचं, ते दप्तर धरून असं उभारलेलं असत. आणि ही 10-15 मिनिटं स्वतः आरशासमोर करत उभारलेली असते. काय सांगायचं, लिपस्टिक लावती आणि दारात सोडायला मुलाला जाते. आणि त्या बसवाल्याला काय सांगायचं, दादा हळून या, हा हळून या. मग त्याला चालत पाठवू की मागणं, हळून या, हळून या दादा म्हणे. दादानं काय बस चालवायची का, तुझं हळून येत बसायचं, मोडतंय वय ते काय कागदाच आहे वय. खरंच की एवढा नाजूकपणा, एवढा नाजूकपणा कशासाठी पाहिजे. आणि यायचं परत बघा की तुम्ही तुम्ही विचार करा, जातात का बिन मेकअप करता, जातात का मुलाला सोडायला कोण. हा हे ठरलेल्या गोष्टी आहेत. म्हणून सांगतो